खडकवासला धरणाचा मोठा कालवा गुरुवारी दांडेकर पुलाजवळ फुटल्याने आलेल्या जलप्रलयात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. या दुर्घटनेत ज्यांचे नुकसान झाले अशा सर्वांचे पंचनामे करून पीडितांना त्याप्रमाणे मदत केली जाईल असं आश्वासन जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दिलं. मात्र हा कालवा फुटण्यामागे घुशी, उंदीर आणि खेकडा जबाबदार आहे असं मत पाटबंधारे विभागाने व्यक्त केलं होतं. आणि या पाटबंधारे विभागाच्या वक्तव्याला मंत्री महोदय गिरीश महाजन यांनी दुजोरा दिलाय. पाहूयात गिरीश महाजन काय म्हणाले. उंदीर घुशीने जे पोखरलेलं आहे खेकडे पण खेकडे खूप आहे. आपण जर खाली जाऊन बघितलं असेल तर सांगितलं खाली चालणं मुश्किल आहे एवढे खेकडे. कारण हा खेकडे 12 महिने 24 तास हे चालू आहे आणि त्यामुळे खेकड्याचे जमिनीत जातात त्यामुळे नेमकं कारण आता आम्ही सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. मी चीफ इंजिनियर आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली आमची कमिटी नेमलेली.